राजदरवाडीला आलो आहे. आता आपण इथून बघा, राजदर किल्ला दिसतोय. आता इथून डोंगरावर चढायला पायवाटे गावापासून ती चढाई इथं. डोंगरावर पाणी अडवण्यासाठी चर खोदलेले ठिकठिकाणी बऱ्याच ठिकाणी दिसले ते मला. बघा समोर राजदर किल्ला दिसतोय, किती भारी दिसतोय किल्ला. सातपुड्याच्या पर्वतरांगामध्ये किल्ला वसलेला आहे. हे बघा किल्ल्याला चढायला, किल्ल्यावर चढायला दगडांचे पायरे आहे, दगड कोरलेला आहे. हे बघा कुत्रा पण आहे आमच्या बरोबर रस्ता दाखवायला. दगडात पाण्याच्या टाक्या कोरलेल्या आणि पाणी आहे पण थोड्या प्रमाणात आहे. पण प्राचीन काळामध्ये इथं पाण्याचा साठा जास्त राहत असेल, कारण बऱ्याच वेळा तालुक्यात दुष्काळाचं प्रमाण जास्त आहे. चला आता आपण किल्ल्यावर चढायला सुरुवात करू. लोखंडी पायऱ्या आहे बघा, लोखंडी पायऱ्या बसवलेल्या आहे, त्याच्यामुळे चढायला काय अडचण येत नाही. समोर सातपुड्याच्या पर्वतरांगा दिसत आहे, त्यात इंद्रायणी किल्ला आहे. सातपुड्याच्या पर्वतरांगा दिसत आहे दूरपर्यंत, एकदम भारी दृश्य दिसते. किल्ल्याला एक वेळेस तरी भेट द्यायला पाहिजे, कारण आपले स्वास्थ्य जर टिकवायचं असेल तर आपल्याला फिरायलाच पाहिजे किल्ल्यांवर. बघत असतील कुठून कोण येत आहे का. पाण्याच्या टाक्या डोंगरात कोरलेल्या आहे बघा, खडकांमध्ये पाणी नाही इथं, कारण पाऊसच झालेला नाही आता. पण पावसात पूर्ण भरलेलं राहत असेल आणि पाणी जनावरांसाठी माणसांसाठी लागत असतील तेव्हा पाणी. समोर माकड दिसत आहे, माकडांची पिल्लू आहे, डोंगरावर वरती दिसत आहे. बघा इथं माकडच पिल्लू सुद्धा आहे, माकड सुद्धा आहे. जंगलात आयुर्वेदिक वनस्पती इथं हा मुलगा आहे तो शोधून राहिला.
तिथं, म्हणजे एवढ्या खडकांमध्ये विहीर कोरलेली आहे पाणी साठवण्यासाठी. विहीर नक्की त्यांना पिण्यासाठी पाण्यासाठी वापर होत असेल. विहिरीमध्ये पाणी पण आहे, बघा कॅमेऱ्यामध्ये दिसेल ते. खूप खोल केलेली विहीर आणि झाकलेलं पाणी त्याच्यात छत बनवलेलं आहे. प्राचीन काळातील महादेव मंदिर आहे इथं. इथं आता जे वरती किल्ल्यावर राहत असतील ते इथं पूजेला येत असतील. एकदम प्राचीन काळातलं महादेवची पिंड आहे. हर हर महादेव. झाड आहे बघा, पिंपळाचं पान आपल्या हृदयाच्या आकारासारखंच आहे. प्राचीन काळामध्ये पिंपळाच्या पानाचा ज्यूस करून तो रस प्यायचे सकाळी आपल्या हृदयाचे स्वास्थ्य टिकवण्यासाठी. पिंपळाचं पानाचं ज्यूस सकाळी घेत होते लोक आमच्या